घाईच्या वेळी सगळ्यात पटकन आणि लवकर होणारा नाश्ता म्हणजे उपमा. आणि जर गाजर वाटाणे आपल्याकडे अवेलेबल असतील तर मस्त कलरफुल नाश्ता आपण बनवू शकतो. सकाळी सकाळी अशी कलरफुल नाश्त्याची प्लेट समोर आली तर ती खाण्याआधीच त्याचा लूक पाहून निम्म पोट आपलं भरलेलं असतं. किंवा जर आपल्याकडे गाजर वाटाणा नसेल तर आपण काही साहित्य वापरून देखील तितकाच चवदार असा उपमा बनवू शकतो. तर पटपट होणारा उपमा बनवायला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मस्त वेगवेगळ्या भाज्या वापरून आज आपण उपमा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं पॅन गरम करून घेतलेली आहे. त्यात 1 चमचा तेल गरम केलेलं आहे आणि त्यात टाकणार आहे अर्धी वाटी बारीक रवा. उपमा बनवताना मी इथं बारीक रव्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला जाडा रवा वापरायचा असेल तर जाडसर रवा देखील तुम्ही उपमासाठी वापरू शकता. मी इथं गॅस लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. साधारणतः गोल्डन कलर येतपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. रवा जितका छान भाजला जाईल तेवढा उपमाची टेस्ट जी आहे ती छान लागते. फक्त काळजी एकच घ्यायची आहे की रवा जळणार नाही याची. त्यासाठी इथे हे कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिट लो फ्लेमवर रवा मी इथे भाजून घेतलेला आहे आणि रव्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. तर रवा आपला भाजून तयार आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि सेम पॅनमध्ये आपण भाज्यांसाठी फोडणी घालूया. आणि एका साईडला आपण रव्यासाठी पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर पाणी गरम होत आहे आणि दुसऱ्या साईडला आपल्या ह्या पॅनमध्ये आपण फोडणी घालून घेऊया. त्यासाठी पुन्हा मी पॅन गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकणार आहे 2 चमचे तेल आणि तेलामध्ये टाकणार आहेत 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी. हे दोन्ही छान तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर टाकणार आहोत ताजी कढीपत्त्याची 7 ते 8 पानं. त्यानंतर उभ्या कापलेल्या मिरच्या. लहान मुलं असतील तर उभे तुकडे केले तर ते काढायला इझी जातात, म्हणून मी मोठे तुकडे केलेले आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बारीक देखील कट करू शकता. इथे छान फोडणीचा खमंग असा सुगंध येत आहे. त्यानंतर टाकूया एक साधारणतः मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा. सगळं साहित्य परतून घेऊया. कांदा हलकासा मऊ होतपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बाकीचं साहित्य आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. कांदा इथे मऊ झालेला आहे तर आपण टाकूया सगळ्यात आधी भाजलेले शेंगदाणे आहेत. त्याची साल काढून घेतलेली आहे मी. साधारणतः 1 चमचा शेंगदाणे आहेत आणि 1 चमचा उडीद डाळ आहे, ही भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर टाकत आहोत अर्धी वाटी उभं कापून घेतलेलं गाजर. त्यानंतर अर्धी वाटी हिरवे वाटाणे. त्यानंतर टाकणार आहे पाव चमचा हळद. त्यानंतर टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. मस्त अशा कलरफुल भाज्या दिसत आहेत. तर सगळे हे साहित्य आपण मिक्स करून घेऊया. एक परतवून घ्यायचं आहे थोडंसं आणि त्यानंतर 1 मिनिटभर आपण हे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. भाज्या आपण उभ्या कापलेल्या आहेत. गाजर देखील खूप पटकन शिजतं, त्याच्यामुळे आपण 1 मिनिट फक्त झाकण ठेवून एकदा वाफवून घेऊया. 1 मिनिट झालेलं आहे तर आपण झाकण काढून चेक करूया. चांगली वाफ आलेली आहे. तर सगळं साहित्य आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. त्याच्यामुळे यात ते वाटाणे, गाजर आणि काही डाळ टाकलेली आहे उडदाची, चांगली मऊ होते. तर आता याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आपण भाजून घेतलेला रवा. रवा सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर एका साईडला पाणी देखील आपण गरम करायला ठेवलेलं आहे, तर त्याला देखील उकळी येत आहे. ते आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वा, खूप मस्त असा कलर कॉम्बिनेशन दिसत आहे. गाजर, वाटाणा, रवा, हळद या सगळ्यांचे वेगवेगळे कलर मिक्स होऊन मस्त असा उपमा आपला तयार होणार आहे. इथे पाहूनच खूप छान दिसत आहे. भाजून घेतलेला रवा आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. ते पुन्हा एकदा सगळं साहित्य परतून घेतलेलं आहे आणि पाणी देखील आपलं पूर्ण उकळलेलं आहे. तर आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण गरम करून घेतलेलं पाणी. गॅस मी इथे लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. याच्यामध्ये जेव्हा पाणी ॲड करतो तेव्हा त्याचे बुडबुडे, शिंतोडे अंगावर उडण्याची शक्यता असते. गरम असतात तर काळजी घ्यायची आहे पाणी टाकताना, म्हणून गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि थोडं थोडं करून पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. लागेल त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. इथे पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. साधारणतः अर्धी वाटी रव्यासाठी 1.25 ते 1.5 वाटी पाणी लागू शकतो. आपल्याला रवा कसा हवा आहे, थिकनेस त्याच्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त लागू शकतो. मी इथं थोडासा ओलसर आणि मऊ एकदम बनवणार आहोत, तर 1.25 ते 1.5 वाटी इथे अंदाजे पाणी लागलेलं आहे. तर 2 मिनिट आपण हे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत.
2 मिनिटानंतर चेक करूया. मस्त अशी वाफ आलेली आहे. तर फायनली एकदा आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि आपला गरमागरम खाण्यासाठी उपमा तयार आहे. याला अजून थोडंसं कलरफुल बनवूया. याच्यावर टाकूया हिरवीगार कापलेली कोथिंबीर. वा, एकदम मस्त. त्याचबरोबर तुम्हाला ओलं खोबरं जरी टाकायचं असेल तर तेही तुम्ही वरून टाकू शकता. किंवा जर भाज्या यातले गाजर वाटाणे जर अवेलेबल नसेल तर फक्त कांदा आणि उडीद डाळ वापरून आणि शेंगदाणे वापरून देखील खूप मस्त असा उपमा आपण बनवू शकतो. चवीला देखील तो उपमा छान लागतो. तरी या पद्धतीने तुम्ही घरी उपमा करून पहा. आणि जर रेसिपी आवडली तर रेसिपीला न विसरता लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता आधी सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.